लई दिवसाची गोष्ट हाय. एक सुंदर मुलगीचा जन्म झाला. तिचं नाव सिंड्रेला. सिंड्रेलाची सख्खी मम्मी शांताबाई घरातलं सगळं काम लावायची सिंड्रेलाला. आणि तिचे 2 भाऊ नुसतं पबजी खेळायचे. सिंड्रेलाची स्वप्न लय मोठी होती. ती एकटी होती. मग ती जनावरांबरोबर बोलत असायची, खेळत असायची. त्या काय झालं, त्यांच्या गल्लीतल्या राजानं ऐलान केलं की आपल्या पोरासाठी स्वयंवर ठेवायचा. तिथं गावातल्या आणि माळावरच्या पोरींना आमंत्रण दिलं. सिंड्रेलाचं पण मन झालं, पण मम्मीनं भाकरी बनवायला सांगितली. जीवनात दुःखी असलेली सिंड्रेला रडत बसली होती. मग तिला एक मेरी कॉड मदर मिळाली. तिनं आपल्या जादूने सिंड्रेलाला स्वयंवरसाठी तयार केलं. एक गोष्ट लक्षात ठेवायला सांगितली की 12च्या आत घरात. सिंड्रेला स्वयंवरला गेली. तिथं खूप राजाला आवडली ती. त्या दोघांनी रात्रभर डान्स केला. मग सिंड्रेलाच्या लक्षात आलं की 12 वाजणारच. तोपर्यंत सिंड्रेला तिथून पळून गेली. पळता एक पायतान तिचं तिथंच पडलं. ते राजाला गावलं. राजा तिच्यावर लई प्रेम करायचा. ती पायतान घेऊन तो गल्ली गाव शोधू लागला. गल्लीतल्या सगळ्या पोरींच्या पायात पायतान घालायला लावली. नंतर तो एक दिवस सिंड्रेलाच्या घरी पोहोचला. मग सिंड्रेलाला घालायला लावलं तर सिंड्रेलाला करेक्ट बसली. हाँ, कब तक जवानी छुपाओगी रानी, अरे कब तक जवानी छुपाओगी रानी, कवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी. मग सिंड्रेला बोलली नाही. त्याला आश्चर्य वाटलं. का? सिंड्रेला स्वयंवर मध्ये नुसतं इंस्टाग्राम फोटो काढायला गेलेली, कारण बॅकग्राऊंड खूप चांगलं होतं. अशा प्रकारे सिंड्रेलानं आपला जीव वाचवला आणि हिरो बनली. राजा अजून गंगूबाईला फोन लावते. गंगूबाई, पाठव की बायोडाटा. काय करायल्यास?